सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। कारिवडे गावात सावंतवाडी कालिका मंदिर इथं जाणारी बस वेळेवर येत नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत। तसेच कारिवडे गावातील ग्रामस्थ हे भाजी विक्रीसाठी सावंतवाडी शहरात जातात, परंतु सद्यस्थितीत कालिका मंदिर बस वेळेवर येत नसल्यामुळे याचा त्रास सहन करावा लागतोय। ग्रामस्थांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्यानं ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत डेपो मॅनेजरना धारेवर धरलाय। कालिका मंदिरला दिवसाला किती गाड्या आहेत त्यांचं टायपिंग पाहिजे। इथून कितीला जाणार, किती वाजता पोहोचणार, 5 मिनिटं इथे होऊ शकतात, किती वाजता तिथून सुटणार आणि ती झटकन पर्यंत 5 मिनिटं पण थांबत नाही तिथे। आम्हाला ते सगळं पाहिजे, टायमिंग पाहिजे। सकाळची ती क्वालिटीमुळे बोलतो तुम्हाला असं वाटेल असेल, आमच्या सरपंच मॅडमांनी तुम्हाला वाटतं लेटर पण दिलं किंवा त्याच्यानंतर ते स्वतः येऊन हो त्यांनी गावचे प्रथम नागरिक म्हणून काहीतरी आमच्यासाठी ना समस्या मांडल्या तुमच्याकडे। तुम्ही त्या हलक्या गोष्टी घेऊ नका तो साहेब, समजलं? गाव पेटून उठलं तुम्ही काय करता? उद्यापासून संपूर्ण मुलांचं काय अजून वाडीवर दुसरी गोष्ट सकाळची बसून होतोय मुलाची इली मी फोन लावली सकाळी तर गाडी येते म्हणून झाली पहिले 6 की 6:15 झाली, टाइम एक्झॅक्ट कळत नाही मला, येते म्हणून झाली। नंतर मी 6:30 7 वाजता फोन लावलं, नंतर गाडी भैरवाडी आती येते ह्या काय सांगणार। पहिला दिवस आहे तो पहिला दिवस प्रॉब्लेम होता, सकाळी सर्व डाऊन झालं, त्याच्यामुळे तुम्ही काय केलं भैरवाडी गाडी कालिका मंदिरवर येईल असं त्यांचं 2 दिवसाचं नुकसान 2 तासाचं, सॉरी 1 मिनिट। मशीन जर हे झाली तर तुम्ही जुनी तिकीट देऊ शकत नाही का? जुनी तिकीट देऊ शकत नाही का? मशीन खराब झाली, मी हे पण ऐकलंय सकाळी, मशीन जर खराब झाली तुमच्याकडे जुनी तिकीट आहे ते देऊ शकत नाही का? देऊ शकतो ना, 4 दिवस अगोदर दिलेली आहे, आज का नाही? त्या मुलांना घेऊन इथे पोषणाला बसणार म्हणजे बसणार पत्र दे तुम्हाला उद्यापासून पोस्ट द्या, ते कालिका मंदिर कसं पोस्ट द्या आम्हाला। आम्ही उद्या मुलांना घेऊन इथे बसणार म्हणजे खूप किती वेळा ऑफिस मध्ये येऊन गेलो तुम्ही नव्हता तेव्हा। त्याच्यानंतर ना आमची ही पण समस्या मांडली का आम्हाला तुम्ही ना मार्ग पास द्या, त्यावेळी तुमचे हे समजलेलं ना आम्ही तसा पास देऊ शकत नाही। मग कुठलीच समस्या जर आम्ही तुमच्याकडनं जर बाहेर नाही चार्ट बनवा, तिथे प्रत्येक साहेबांचा नंबर लिहा। तुम्ही काय म्हणता, तुम्ही डायरेक्ट सांगा नाही बा तू त्या इथे नंबर हो, तुम्ही त्या प्रशासन एका कुठलीही गोष्ट कर्मचारी म्हटल्याच्या नंतर साहेबापासून सर्व खालीपर्यंत एखादी समस्या असली तर तुम्ही वर सांगत मला हे हो साहेब कॉन्टॅक्ट केलाय ना, मग दुसरी गाडी कोल्हापूर गाडी का गेली? कोल्हापूर गाडी 3 गाडी कसे गेले? कॉन्टॅक्ट केलं, सर्वांनी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला त्यांचा रिप्लाय काय आला? समोरच्या साहेबांचा काय रिप्लाय? साहेब बघायला गेले होते तिथे, लोकांनी केली ना त्यांनी हो अर्धा तास 1 तास थांबलोय मी। तोपर्यंत मला त्या शाळेच्या मुलांचं जे नुकसान होते त्याला जबाबदार कोण? आम्ही जबाबदार। ज्या मुलांच्या शिक्षणाच्या एसटीने पाठवलं तर कोण जबाबदार सांगा बघा। तुम्ही साहेबांना असं काही नाही, आमची मेंटॅलिटी आम्ही पाहिजे तशी करू शकतो। तुम्ही फक्त एवढं सांगा माझं काही नाहीये, तुम्ही कुठल्या त्या साहेबांसमोर सांगा, आम्ही पाहिजे त्या साहेबांसमोर ना उपोषणला किंवा काय त्यांना काय पाहिजे तो दाब विचारायची आमच्याकडे मानसिकता आहे। ऐका व्यवस्था केली यापुढे होणार नाही। साहेब समर्पक उत्तर मिळायला पाहिजे, नेक्स्ट टाइमला समर्पक उत्तर मला मिळायला पाहिजे तिथे। ह्या समस्या जर जाणवल्या किंवा काय तर त्याला ना फोन करावा, फोन नंबर आहे, कॉन्टॅक्ट सर
सरपंच उत्तर द्या साहेब. आणि- घ्या नंबर या साहेबांचा घ्या. मला फोन करा काय अडचण नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.